निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। विवेकानंद केंद्राच्या मराठी प्रकाशन विभागातर्फे ही जी मालिका सुरू आहे याच्यामध्ये आपण लेखकांचं मनोगत ऐकतो। या मालिकेचं नाव आहे हृदगत। आजच्या मालिकेमध्ये आपल्याला भेटायला आलेली आहे आदिती जोगळेकर हर्डीकर। नमस्कार। आदितीने लिहिलेल्या कला आणि राष्ट्रविचार या पुस्तकाच्या तिच्या लेखनाच्या प्रवासासंदर्भात आज आपण तिच्याशी गप्पा मारणार आहोत। पण या कार्यक्रमाचा विशेष असा आहे की या पुस्तकाच्या संदर्भात आपण जसं बोलणार आहोत या पुस्तकाचा जो विषय आहे आणि या विषयाची जी व्यापकता आहे ती जर आपण लक्षात घेतली तर याच्यामध्ये अनेक गोष्टी येतील। मार्गरेट नोबल नावाची एक विदुषी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारतामध्ये येते। इथे आल्यानंतर स्वामी विवेकानंदांच्या विचाराने आणि त्यांच्या कामाने प्रेरित होऊन इथलीच होऊन राहते, त्यांच्या बरोबरीने काम सुरू करते आणि पाहता पाहता त्यांच्या कामाला अनेक आयाम मिळत जातात। कर्मयोगिनी भगिनी निवेदिता या नावाने आपण त्यांना ओळखतो। अनेक क्षेत्रात त्यांनी काम केलेलं, कला, शिक्षण, महिला सक्षमीकरण अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी अत्यंत संवेदनशीलपणे आणि भारताचे सांस्कृतिक आणि सामाजिक पैलू लक्षात घेऊन त्यांनी काम केलं आणि आपल्या कामाचा कायमचा ठसा त्यांनी या क्षेत्रामध्ये उमटवला। त्यांची कलाक्षेत्रामधली मतं काय होती, त्यांचं कलाक्षेत्रामधलं काम काय होतं, स्वतः पाश्चिमात्य देशामधून येऊनही भारतीय कलाक्षेत्रामध्ये त्यांचे काय खास विचार होते आणि कशा पद्धतीने कलाक्षेत्राने काम केलं पाहिजे याच्याबद्दलही त्यांनी मतं मांडलेली होती। असा सगळा आढावा आदितीने या पुस्तकामध्ये घेतलेला आहे। आदिती या पुस्तकाची लेखिका आहे याचं एक वेगळं औचित्य आहे कारण ती स्वतः एक चित्रकार आहे। आपल्याला माहिती आहे विख्यात अशा जे स्कूल ऑफ आर्ट्स या महाविद्यालयातून तिने बॅचलर ऑफ आर्ट्स ही पदवी संपादन केलेली आहे। ती लेखन करते, चित्रकलेचा तिचा सातत्याने अभ्यास सराव सुरू असतो। विलय या तिच्या चित्रप्रदर्शनाला चित्रकला रसिकांची, जाणकारांची, अभ्यासकांची दाद मिळालेली आहे। ती लेखन करते, अनेक नियतकालिकांमधून नियमित लेखन करते, स्तंभलेखन ती करते। विशेष म्हणजे अत्यंत डोळस पद्धतीने प्रवास करते, अनेक माणसांना ती भेटत असते, हटके आणि अतिशय अपरिचित अशा ठिकाणांना ती भेटी देते। भारतीय विद्याशास्त्राची ती अभ्यासक आहे, विद्यार्थिनी आहे, त्याचा अभ्यास तिचा सुरू आहे। हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे की अशा चतुरस्र पद्धतीने काम करणाऱ्या एका लेखिकेने जेव्हा हे पुस्तक लिहिलेलं आहे तेव्हा तिच्या या सगळ्या आवडीनिवडींची, तिच्या या सगळ्या छंदांची, तिच्या आवर्जून तिने निवडलेल्या काही पर्यायांची बीज आपल्याला तिच्या लेखनात दिसत राहतात। आपण तिच्याशी गप्पांना सुरुवात करूया। आदिती नमस्कार। नमस्कार। या चर्चेला सुरुवात मी तुझं अभिनंदन करून करणार आहे। हे तुझं पहिलंच पुस्तक आहे आणि ह्या पहिल्या पुस्तकाला संस्कार भारती नागपूरचा उत्तम वैचारिक वाङ्मयाचा पुरस्कार मिळालेला आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातले ज्येष्ठ लेखक आणि विचारवंत डॉक्टर सदानंद मोरे यांच्याबरोबर हा पुरस्कार तुला विभागून मिळालेला आहे। पहिल्याच पुस्तकासाठी हे खूप मोठं मला वाटतं बक्षीस आहे। हे पुस्तक जेव्हा मी वाचायला सुरुवात केली तेव्हा साधारण निम्म्यापर्यंत आल्यानंतर माझ्या मनात पहिला प्रश्न आला होता
की भगिनी निवेदिता हे व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्य याच्याशी तुझी पहिल्यांदा ओळख केव्हा झाली? बरोबर. साधारणपणे आपण निवेदितांना ओळखतो ते स्वामी विवेकानंदांच्या शिष्या म्हणून. आणि त्यांनी इथे भारतीय समाजाच्या एकूणच त्यावेळी त्या आल्या तर तो आपला अर्थात इंग्रजकालीन सगळा ते दिवस होते आणि त्या इथे आल्या ते भारतीय समाजामध्ये अनेक क्षेत्रात बदल व्हावेत या हेतूने आणि स्वामीजींच्या प्रेरणेने त्या इथे आल्या. साधारण इतका इतिहास निवेदितांचा आपल्याला माहिती असतो. मग त्याच्यानंतर ज्ञानप्रबोधिनीचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते यशवंतराव लेणे तर त्यांनी मला असं सांगितलं की निवेदितांच्या या सगळ्या गोष्टी आपल्याला माहितीच आहेत पण त्यांचा असा एक आतापर्यंत अंधारात राहिलेला असा एक पैलू आहे की ज्याच्यावर त्यांनी बरंच काम केलंय तो कला क्षेत्रातला आणि त्यांनी अनेक चित्रकारांवर शिल्पकारांवर भारतीय कलेवर समीक्षात्मक लेखन केलेलं आहे. तर ही बाजू मला माहिती नव्हती. जरी मी 5 वर्ष एका आर्ट स्कूलमध्ये शिकलेले असले तरी मला हे माहिती नव्हतं आणि मग काय असेल हे या क्युरिओसिटीने मी खरं तर हे सगळं वाचायला सुरुवात केली आणि त्यांनी मला सांगितलं तू याचा अभ्यास कर आणि एका अर्थाने मला त्यांचेच धन्यवाद द्यायला पाहिजे. त्यांनी मला हा विषय सुचवला आणि मी समोर या विषयाकडे वळले. ओके. पण असं झालं होतं की आधी त्यांच्याबद्दल माहिती होतं पण त्यांचं कला क्षेत्राबद्दल त्यांचं जे योगदान आहे त्याची जाणीवच या पुस्तकाच्या निमित्ताने झाली असं काही झालं होतं? पुस्तक लिहिणं हा फार नंतरचा भाग राहिला खरं सांगायचं तर. निवेदितांनी प्रचंड लेखन करून ठेवलं. म्हणजे त्या खरं सांगायचं तर 1898 मध्ये त्या भारतामध्ये आल्या. कलकत्त्यामध्ये त्या होत्या. तिथे त्यांनी मुलींची शाळा चालू केली आणि आपल्याला असं दिसेल की 1911 मध्ये दुर्दैवाने त्यांचं फार लवकर निधन झालं. म्हणजे त्यांना एकूण फक्त 13 वर्षाचा काळच भारतामध्ये मिळाला आणि त्या 13 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी अगणित कामांची बीजं रोवली. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं नाहीये असं वाटेल. तर आपण महाराष्ट्रात आहोत आणि महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर टिळक असतील किंवा हे गांधीजींचे वैचारिक गुरु गोपाळकृष्ण गोखले असतील किंवा मग टाटांसारखे काही व्यक्ती असतील किंवा मग अगदी चाफेकर बंधूंची आई असेल तर या सगळ्यांना निवेदिता भेटलेल्या होत्या आणि काही ना काही कारणांनी निमित्ताने एकूणच राष्ट्रीयत्वाच्या दृष्टीने या सगळ्या लोकांशी त्यांचा पत्रव्यवहार होता. कोणाशी राजकीय होता, कोणाशी वैयक्तिक होता, कोणाशी काही उद्योगांच्या संदर्भात होता. तर आपल्याला कल्पनाही करता येणार नाही इतकी कामाची बीज त्यांनी त्या 13 वर्षामध्ये पेरली. आणि त्यांनी बरंच लेखन केलं. तर रामकृष्ण मिशनने त्यांचं कम्प्लीट वर्क्स ऑफ सिस्टर निवेदिता असे 5 खंड प्रकाशित केलेले आहेत. तर त्यातला एक खंड जो आहे तो त्यांच्या कलाविषयक विचारांना एकत्र केलेला असा तो खंड आहे. आणि तो जेव्हा माझ्या समोर आला तेव्हा मला असं वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे आणि राष्ट्रीयता आणि कला याची जी गुंफण आहे ती फार अभावाने आपल्याकडे पाहायला मिळते. आणि मी आर्ट स्कूलला शिकून हिस्ट्री ऑफ आर्ट आम्हाला विषय असून सुद्धा मला याची जाणीव तेव्हा नव्हती. म्हणजे रादर माहितीच नव्हती. त्यामुळे माझ्यासाठी ते एक सरप्राईजही होता आणि धक्काही होता की आपल्याला आर्ट स्कूलमध्ये शिकूनही हे माहिती नाही. आणि म्हणून मग मी अजून त्याच्या खोलात शिरले. ओके. पुस्तकाची प्रेरणा हे तू मगाशी म्हटल्याप्रमाणे यशवंतराव लेलेंनी सांगितलं म्हणूनच तुझ्या मनात अशा पद्धतीचं एक काय म्हणत आपण पूर्णतः लक्ष केंद्रित करून ह्या विषयावरती काम करून पुस्तक लिहूयात असं काही होतं की काही आणखीन कारण त्याच्या मागे झालं? नाही, खरं सांगायचं तर क्युरिओसिटी हे मेन कारण होतं आणि हा विषय अनेक बाजूंनी गुंतलेला आहे. त्यामुळे फक्त निवेदितांचं लेखन हे जरी सेंट्रली असलं तरी त्याला बरेच धागे आजूबाजूला आहेत. त्यामुळे केवळ निवेदितांचं लेखन याच्यावर अभ्यास करून मला चालणारच नव्हतं. त्यामुळे पुस्तक हे माझ्या दृष्टीने फार लांबचा पल्ला होता. म्हणजे त्यांची 150वी जयंती आली त्यावेळेला विवेकानंद केंद्राच्या मनामध्ये अशी पुस्तकं निवेदितांची काढायचं होतं आणि मग तेव्हा मी त्यांना खरं तर अप्रोच झाले की माझ्याकडे मी हा अभ्यास केलेला आहे त्याचं मी काही करू शकते का आणि असं म्हणून ते पुस्तकात रूपांतरित झालं. असं थोडंसं ते झालं. बरं. पुस्तक वाचताना एक गोष्ट लक्षात येते की हे फक्त डॉक्युमेंटेशन नाहीये. ह्या फक्त नोंदी नाहीयेत किंवा ह्यानी या क्षेत्रामध्ये असं काम केलं असा तो फक्त लेखाजोखा मांडलेला नाहीये. त्याच्यामध्ये तुझं स्वतःचं त्याच्यामध्ये परीक्षण आहे, त्याच्यामध्ये तुझी मतं आहेत नोंदली गेलेली आणि या सगळ्याबरोबर एक इतिहासाचा मोठा कालखंड जो आहे त्याच्यामध्ये
कला क्षेत्राच्या संदर्भात काय विचार झाले, काय विचार करणारी लोक होती, या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे. एकूण आपण जर बघितलं तर तो कालखंड काळाच्या दृष्टीने छोटा असेल, दिवसांच्या दृष्टीने छोटा असेल, पण नेमकं त्या काळामध्ये इतक्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि इतकी ज्येष्ठ दिग्गज लोक त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात. तर हा सगळा प्रवास वाचताना खरोखरच म्हणजे सीमित व्हायला होतं. तर त्याच्यामध्ये फक्त निवेदिता नाहीये, त्याच्यामध्ये बंगाल स्कूल ऑफ आर्टची स्थापना आहे, त्याच्यामध्ये हॅवेल यांचं कार्य आहे, नंदकिशोर बोस आहेत त्याच्यामध्ये, किंवा अवनींद्रनाथ ठाकूरांचे ठिकठिकाणी रेफरन्सेस आहेत. मला तुला असं विचारायचं होतं की एवढी मोठी व्याप्ती जरी तू कुतूहलापोटी सुरू केलं असलंस तरी शेवटी हा अभ्यासाचा विषय होऊन गेला तुझ्या हे लक्षात येते. काय होता तो लेखनाचा प्रवास? म्हणजे तू ठिकठिकाणी हिंडून आलीस, प्रवास करून आलीस, भेटलीस लोकांना, अनेक संशोधन प्रबंध तू शोधलेस, पुस्तकं वाचलीस, त्याविषयी थोडं सांग. तिकडे जाण्याआधी आपण थोडंसं एकूण पुस्तकाची आउटलाईन कशी तयार हो. होईल त्याच्यावर आपण चालेल. म्हणजे मग तिथून मी तिकडे जाऊ हो शकते. हो निवेदितांचे काही कलाविषयक निबंध मी त्या पुस्तकात वाचले होते, जसं मी मगाशी म्हटलं. मग मला असं लक्षात आलं की कोणत्या परिस्थितीमध्ये निवेदितांनी हे लिहिलं असावं याचा आपल्याला अभ्यास करावा लागला. आणि झालं असं की त्या तेव्हा कलकत्त्यामध्ये होत्या, त्यामुळे कलकत्ता ही तेव्हाची राजधानी होती आणि खूप असं सांस्कृतिक घडामोडींचं ते शहर त्यावेळेला झालेलं होतं. म्हणजे तिथे टागोर होते, तिथे बंकिमचंद्र चटर्जी होते, बरोबर. तिथे नाटकांचा नवा काही हे सुरू झालेला होता, कविता आणि लेखन तर बंगालमध्ये नवीन नाही ते होतच. त्यामुळे अशा सगळं वातावरण सांस्कृतिक तर बंगालमध्ये होतं, पण इंग्रजांचा इन्फ्लुएन्स तेवढाच होता. आणि अर्थात विवेकानंदांचा एक विचारांचा मोठा काय म्हणता येईल पार्श्वभूमी निवेदितांना होती. म्हणजे निवेदिता याच्याकडे कशा वळल्या तर निवेदिता लंडनमध्ये होत्या तेव्हा कला हा त्यांचा व्यासंगाचा आणि अभ्यासाचा विषय होताच. आणि एकूणच युरोपातली एक्झिबिशन्स बघणं, चित्रकारांची गप्पा मारणं, कलाकारांची गप्पा मारणं, हे सगळं तेव्हा त्यांनी केलेलं होतं. तर त्या तिथून इथे आल्या आणि इथे स्वामीजींनी त्यांना त्यांच्या सगळ्या भारत भ्रमंतीमध्ये इथला इतिहास, इथली शिल्पकला, इथली चित्रकला, इथलं स्थापत्य, या सगळ्याची माहिती त्यांना करून दिली. आणि त्या फिरल्या, म्हणजे अमरनाथ पासून पूर्वीच्या लाहोर पासून ते अगदी खाली साऊथ पर्यंत त्या स्वामीजींबरोबर आलेल्या आपल्याला सगळीकडे दिसतात. आणि कला आणि इतिहास अशी एक वेगळी जोड स्वामीजींच्या मनातनं ती त्यांच्यापर्यंत पोहोचली असेल. आणि स्वामीजींना असं वाटायचं कुठेतरी की आणि त्यावेळेला झालं होतं असं की इंग्रज इथे आले आणि इंग्रजांनी 4 आर्ट स्कूल इथे स्थापन केली होती. तर त्यांना इथे पद्धतशीरपणे चित्रकलेमध्ये कारागिरीचं काम करणारे कारागीरच घडवायचे होते. म्हणजे भारतीय कलेमध्ये जी सांकेतिकता आहे, जो सिम्बॉलिझम आहे, तो आपल्या भूमिकेतनं त्यांनी बघितला नाही. त्यामुळे त्यांना ते कायम मागास कलच वाटत आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या गणपतीच्या वरती हत्तीचं मुख कसं, म्हणजे एखाद्या फॉरेनरसाठी हे नवीन आहे, त्यामुळे त्यांना असं वाटू शकतं यांचे देवच वेगळे किंवा हे अजून मागासच आहेत. तर हा भाग त्यावेळेला होता. नंतर संशोधकांनी खूप लिहिलं आणि मग ते सगळे गैरसमज दूर झाले. पण निवेदिता आणि विवेकानंदाच्या काळामध्ये हे असे सगळे गैरसमज होते आणि भारतीय कला ही त्याला डिमिनिंग करणं असं खूप चालू होतं. तर हे सगळं इथे चालू असताना विवेकानंदांना असं वाटलं की हे रिवायवल पण आपल्याकडे व्हायला पाहिजे. ते कसं होणार, काय होणार हे ते कधी बोलले नसावे. पण निवेदितांनी आयुष्यभर एक केलं की स्वामीजींची जी स्वप्न होती ती प्रॅक्टिकली कशी इम्प्लिमेंट होतील याच्यावर निवेदिताने काम केलं. हा त्यांचा ग्रेटनेस. त्यामुळे निवेदिताने असं मनात आणलं की हे रिवायवल आपण करू शकतो कलकत्त्यामध्ये राहून. मग तेव्हा त्यांनी इतिहासाचा तर अभ्यास त्यांचा होताच, इथलं तत्वज्ञान त्यांचाही अभ्यास होता, त्यांचा धार्मिक अभ्यास होता, म्हणजे हिंदू धर्म त्यातले विचार, त्यातलं तत्वज्ञान, बौद्ध धर्म त्यातलं तत्वज्ञान, सगळा त्यांचा अभ्यास होता. अतिशय अधिकारवाणीने ते या सगळ्यावरती त्या लिहितात. तर असं एक सर्कल कलकत्त्यात तयार झालं की जे कल्चरल रिवायवलवर काम करावं असं त्यांना वाटत होतं. त्याच्यामध्ये हॅवेल यांचं नाव घेतलं असते, कलकत्ता स्कूल ऑफ आर्टचे प्राचार्य होते, बरोबर, अवनींद्रनाथ टागोर होते, एकूणच टागोर सगळेजण होते. आनंद कुमारस्वामी म्हणून एक हिस्टॉरियन होते जे मूळचे श्रीलंकेचे होते.
त्याच्यानंतर जपानमधले ओकाकुरा काकूज होते जे असंच इंग्रजांच्या विरुद्ध जपानमध्ये कल्चरल रिवायवल व्हावं यासाठी प्रयत्न करत होते. तर या सगळ्यांचं मिळून कलकत्त्यामध्ये एक चांगलं वर्तुळ तयार झालं होतं. आणि कलकत्त्यामध्ये आर्ट स्कूलमध्ये आपण भारतीय कलेवर आधारित अभ्यासक्रम सुरू करावा असं एकूण सगळी बीज यातनं सगळी ती रुजत गेली. आणि त्यामुळे निवेदितांचं पुस्तक जेव्हा मी लिहायला घेतलं तेव्हा मला असं वाटलं हे जर मी सगळं लिहिलं नाही तर हा विषयच पोहोचू शकणार नाही. बरोबर आहे. कुठल्या पार्श्वभूमीवर हे सगळे विचार पुढे आले असतील, कारण तेव्हा स्वदेशी आंदोलन होतं त्यामुळे सगळी स्वातंत्र्याची म्हणजे धगधगत्या याची सगळी बीज तिथे कलकत्त्यामध्ये होतीच. त्यामुळे मला असं वाटतं ह्या पुस्तकाला ही सगळी पार्श्वभूमी आहे. आणि म्हणून केवळ निवेदितांचे विचार नाही तर या सगळ्यांवर थोडं लिहावं, त्याची ओळख सगळ्यांना व्हावी आणि मग तो विषय पुढे जावा असं मला वाटलं. म्हणून ते प्रयत्न मी तो केला. अच्छा. त्याच्यामध्ये म्हणजे तुझं सुरुवातीचं मनोगत वाचल्यानंतर हे लक्षात येतं, तुझे संदर्भ ग्रंथ तू ज्यांचा उल्लेख केलायस ती यादी पाहिल्यावरही लक्षात येतं. पण तरी तुझ्याकडून ऐकायला आवडेल की रामकृष्ण मिशन पासून रामकृष्ण मठातल्या ग्रंथालयांपासून अगदी कुणाकुणाच्या भेटी घेणं, कुठल्या तज्ज्ञ व्यक्तीकडे जाऊन त्यांची माहिती घेणं त्या सगळ्याची, किंवा एखादा जुना प्रबंध शोधून काढणं, हे सगळे एफर्ट्स तू घेतलेले आहेस. तर मला खरंच ऐकायला आवडेल की या निमित्ताने तू केलेला प्रवास आणि निमित्ताने तुला भेटलेले लोक, तू वाचलेली पुस्तकं याच्याविषयी खरंच आवडेल ऐकायला. सुरुवातीला मी गुगलवर खूप शोधलं. म्हणजे जेव्हा माझ्याकडे लायब्ररीज नव्हत्या आणि मी तेव्हा नांदेडला राहायला होते. अच्छा. तेव्हा गुगलवरून जे जे काही काढता येईल ते मी सगळं काढलं. पण जेव्हा सुरुवात केली तेव्हा असं लक्षात आलं की हे इकडनं ही पण व्यक्ती आहे, ती पण व्यक्ती आहे, ती कोण आहे, ही कोण आहे, ती कोण आहे, असं करता करता बरंच मला शोधावं लागलं. इतिहास शोधायला लागला, तत्वज्ञान शोधावं लागलं. त्यांचं इंग्लिश खूप जुनं आहे त्यामुळे मला डिक्शनरी घेऊन सुद्धा बसावं लागलं. काही शब्द मला खरंच कळत नव्हते. आणि ते आयरिश इंग्लिश आहे. आयरिश इंग्लिश ते अजून वेगळे. किंवा मग पॅरलली मला स्वामीजींचं सुद्धा वाचायला लागलं की हे रेफरन्सेस कुठून आले असतील, ते स्वामीजींच्या विचारांमधून आले असतील. त्याच्यानंतर मग मला असं वाटलं की आता आपण बंगाली शिकलं पाहिजे, कारण ते जे काही आहे ते थोडंफार बंगालीतूनच लिहिलं गेलं. किंवा ज्या लेखकांनी यावर अभ्यास केला ते सगळे मूळचे बंगाली होते, नॅचरली त्यांच्याकडे माहिती होती. पण मग एवढं बंगाली एकदम शिकून ते सगळं वाचणं हे माझ्यासाठी अवघड होतं, मला लक्षात आलं. कारण शंकरी प्रसाद बसू नावाचे एक बंगाली साहित्य अकादमी मिळालेले असे ज्येष्ठ लेखक होते. त्यांनी 6 खंड निवेदितांवरती लिहिली आणि ते सगळे अजून बंगालीतच आहेत, त्याचं इंग्रजी वगैरे काही झालेलं नाही. त्यामुळे त्यांचा कलाविषयक खंड आहे, त्यांचं काही क्रांतिकारी काम होतं त्याच्याविषयीचा एक खंड आहे, असे सगळे खंड आहेत. म्हणजे हे कसं वाचायचं आणि ना ते अतिशय म्हणजे साहित्यिक बंगाली असं होतं. मग तेव्हा मी नागपूरला राहत होते आणि मी शेवटी रामकृष्ण मठाला शरण गेले किंवा मला सांगा की काय करू. तर तिथे एक साधक आहे आशिष जामन, ते वय वर्ष 70चे होते. आणि मठाने मला त्यांच्या लायब्ररीमध्ये आठवड्यातनं 2 वेळा यायची परवानगी दिली. मग त्या आशिषला मला वाचून दाखवायचे आणि त्याचं हिंदी किंवा इंग्रजी माझ्या वहीमध्ये नोंदवून घ्यायचे, जसे रेफरन्स मिळतील तसे. आता आम्ही पुढे जायचं असं मिळून आम्ही ते वाचलं. त्याच्यानंतर एक तपती गुहा ठाकूरता म्हणून एक महिला आहेत ज्या स्वतः आर्टिस्ट आहेत आणि हिस्ट्री ऑफ आर्ट मध्ये त्यांची खूप चांगली पुस्तकं आहेत. तर त्यांची काही पुस्तकं मी रेफर केली. आणि पार्था मीटर नावाचे एक लेखक आहेत की जे फॉरेनचे आहेत, पण ते या सगळ्या ऐकून आपल्या भारतातल्या कला इतिहासावर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. ते भारतात येत असतात, खूप ज्येष्ठ चित्रकारांना ओळखतात. त्यांची काही पुस्तकं मी रेफर केली. आणि मग हळूहळू मला सापडत गेलं दालन की आता नक्की काय काय आपल्याला वाचायला लागेल किंवा करायला, असं म्हणून पुढे गेले. आणि प्रवास केला होतास म्हणजे तू कलकत्त्याला वगैरे? नाही, कलकत्त्याला मी नाही जाऊ शकले. मला असं वाटलं की आता आपल्याकडे आहे पुरेसं मिळालं, आता आपण ह्याच्या बरोबर पुढे जाऊ. कारण नाहीतर मग ते फारच रेंगाळल्यासारखं होईल, कारण मी ऑलरेडी त्याच्यावर 7-8 वर्ष काम करत होते. पण माझ्या घरच्या जबाबदाऱ्यांमुळे मी कलकत्त्याला जाऊ शकले नाही. अच्छा. मला ह्या पुस्तकामध्ये वाचताना एक खूप काय म्हणत आपण रोचक गोष्ट लक्षात म्हणजे वाचायला मिळाली की भगिनी निवेदितांनी त्या स्वतः पाश्चिमात्य वातावरणातून येऊन सुद्धा इथल्या अस्सल भारतीय प्रतीक, मगाशी तू उल्लेख केलास, त्यांचा इतका विचार केला होता
आणि त्या इथली जी कला आहे ती इथल्या संस्कृतीमध्येच रुजून वर आली पाहिजे आणि फोफावली पाहिजे. त्याबद्दल त्यांचा इतका आग्रह होता की त्यांनी एके ठिकाणी असं म्हटलंय की मी जर एखाद्या राजाचा राजपुत्र असते ना तर मी भरपूर कलाकारांना माझं धन दिलं असतं आणि त्यांना लोककलांचा अभ्यास करायला सांगितला असता आणि प्राचीन काळातल्या कलेचा अभ्यास करायला सांगितला असता. तर मला वाटतं की अशा अनेक गोष्टी तो ठिकठिकाणी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत की त्याच्यामधून खरोखर लक्षात येतं की काय बांधिलकी असू शकते आणि ती स्वतः स्वीकारलेली बांधिलकी असू शकते. त्याच्या जोडीने ना कला आणि एक समाज ह्याचा त्यांनी जो एक उत्तम मिलाफ साधलेला आहे. तर त्याच्या बाबतीतली ही तुझी निरीक्षणं फार उत्तम आहेत. म्हणजे त्यांचे विचार तर नक्कीच चांगले आहेत, ते उत्तम आहेत. तर ह्या संपूर्ण पुस्तकामध्ये ते तुम्हाला पानोपानी ते लक्षात येतात. म्हणजे आपण म्हणतो ना की गर्भितार्थ 2 वाक्यांमधला असेल तरी देखील ते लक्षात येतं आपल्याला की ह्यांना नेमकं काय म्हणायचं. याविषयी थोडं सांग ना की त्यांच्या दृष्टीने समाज आणि कला ही कशा दृष्टीने एकत्र होती किंवा काय होतं या सगळ्या ह्याच्यामध्ये एकूण समाज जीवन म्हणजे आपण समजू. निवेदिता जिथून आल्या होत्या युरोपात तिथे कला आणि इतिहासाचा असा एक मोठा माझ्यामध्ये त्यांना वारसा होता आणि त्या डोळसपणे बघत होत्या. त्यामुळे तिथलं स्थापत्य असेल, तिथली चर्चेस असतील किंवा अजून अन्य काही असेल किंवा त्यांच्याकडची शहरं ज्याप्रमाणे त्यांनी ब्युटिफाय किंवा सुंदर केली तो भाग असेल तर तो कुठेतरी त्यांच्या डोक्यात होता. आणि जेव्हा भारत आता स्वातंत्र्य मिळून कात बदलेल तेव्हाचा भारत कसा असावा अशी त्यांची काही मतं होती असं मला वाटतं. आणि तू जो उल्लेख केलास म्हणजे त्या असं म्हणतात की माझ्याकडे सरप्लस रेव्हेन्यू असता तर मी काय केलं असतं. तर मी काय केलं असतं की मी हे शहर सुंदर केलं असतं. आणि कसं केलं असतं तर मी चौकामध्ये रिलीफ वर्क सुरू केली असते आणि त्याच्यासाठी मी कलाकारांना पैसे दिले असते. म्हणजे हा धागा काय त्या एकदम ग्रीप म्हणून बाहेर काढत नाही. हे पूर्वी आपल्याकडे घडलेलं आहे. म्हणजे जेव्हा काय म्हणतात त्याला बुद्धकालीन किंवा हिंदू लेणी किंवा जैन लेणी आपल्याला कोरलेली दिसतात किंवा अजिंठ्यासारखं एक सुंदर चित्रांचं दालन अजिंठा वेरूळ या दोन्हीसारखं तर ते क्राऊड फंडिंगनेच झालेलं आहे किंवा ते कुणाच्या तरी राजाश्रयामुळेच झालेलं आहे किंवा कुणातरी दान दिल्यामुळेच झालेलं आहे. म्हणजे ते अचानक उठून बौद्ध भिक्षूंनी आज इकडे बाबा आपण राहतोय तर तिथे लेणी खोदूया असं काही ते झालेलं नाही. त्याच्यामागे सुद्धा असं पूर्ण विचार होतं, दान दिलेलं होतं कारागिरांना आणि ते एवढं मोठं उभं राहू शकलं. मला असं वाटतं की निवेदितांच्या मनात कायम होतं की आपल्याला जर नवा भारत उभा करायचा असेल तर कलेच्या बाबतीमध्ये काय काय केलं पाहिजे. ब्युटिफिकेशन ऑफ सिटी आज आपण आता बोलतो की स्मार्ट सिटीमध्ये आपली शहरं कशी असतात पण हे निवेदितांचं तेव्हाही होतच की आणि हा मुद्दा सुटला आपल्या विचारात आणि म्हणूनच आपली शहरं कशी झाली की ती एकसारखी दिसतात. बरोबर. म्हणजे काही दिवसांनी फेसलेस शहरं आपली होतील की काय असं आपल्याला वाटायला लागली. तर हा मुद्दा आजही विचार करण्यासारखा आहे की आपण आपली आयडेंटिटी आपल्या शहरांची आपल्या स्थापत्यातनं असेल कलेमधनं असेल कशी टिकवून ठेवू शकतो असा एक मुद्दा मला वाटतो. अजून एक तू समाज आणि कला असं म्हणालीस तर आजही आता मी चित्रकार आहे तर एक्झिबिशन्स किती जण जाऊन बघतात. म्हणजे कला दालनांमध्ये किती सामान्य माणसं जाऊन चित्र बघतात हा एक वेगळा मुद्दा आहे किंवा आपल्याला चित्रातलं काही कळतच नाही म्हणून ते बाजूला होतात सहज. तर हा जो काही संवाद आहे हा घडून यायला हवा म्हणजे कलाकार आणि सामान्य माणूस. तर तेव्हा निवेदितांनी काय केलं तेव्हा त्यांनी खूप हे लिहिलं समीक्षात्मक लेख लिहिले. म्हणजे युरोपातले त्यांना जे चांगले वाटणारे चित्रकार होते त्यांची चित्र होती त्याच्या कॉपीज त्या मागवायच्या. मॉडर्न रिव्ह्यू मध्ये किंवा प्रभाशी मासिकांमध्ये कलकत्त्यातल्या हे सगळे लेख त्यांचे छापून आलेले आहेत. रवी वर्मन वरती आलेले आहेत. काही युरोपियन कलावंत आणि बेंगॉल स्कूल ऑफ आर्टचे आर्टिस्ट तर त्या सगळ्यांची चित्र त्या तिथे मुद्दाम छापून आणायच्या आणि त्या चित्रांवर लिहायच्या. म्हणजे चित्र कसं बघितलं पाहिजे आणि चित्रकला का आवश्यक आहे याचे एकूण वाचकांपर्यंत जायचा हा त्यांचा सगळा प्रयत्न होता असं मला वाटतं. त्यामुळे म्हणजे आता निवेदिता आयर्लंडच्या होत्या हे माहितीये सगळ्यांना पण त्यांचं जे भारतीयत्व आहे ते वादात येते. बरोबर. त्यामुळे मी थोडी ह्याच्या पण मागे गेले की पहिलं समीक्षा लेखन करणारी बाई कोण होती आपल्याकडे. तर त्यासाठी मला त्या तपती गुहा ठाकूरच्या पुस्तकाची खूप मदत झाली. मला असं लक्षात आलं की टागोरांच्या सर्कलमध्ये बायका लिहित होत्या पण समीक्षात्मक लेखन कलेवर कोणी केलेलं नाही बाईंनी.
तर माझ्या मते निवेदिता ह्या तसं म्हटलं तर या पहिल्या महिलाच इथल्या ठरावात कलकत्त्यातल्या की ज्यांनी पहिल्यांदा कलाविषयक लेखन केलं. हा खूप मला मुद्दा महत्वाचा वाटतो. आणि ती थोडी गुंफण त्यांनी केली की कला ते वाचक असाच एक सांधा जोडायचा कायम प्रयत्न हा त्यांनी आपल्याला केलेला दिसतो. बरोबर. आणि मला वाटतं की त्या काळामध्ये काय म्हणत आपण की तुमची सांस्कृतिक मुळं तुमचा वारसा लक्षात घेऊन तुम्ही तुमची कला विस्तारा हे सांगणारे जे काही महत्वाची लोक होती त्याच्यामध्ये भगिनी निवेदिता होत्या. पण त्यांनी वारंवार तेच सांगितलं की केवळ अंधानुकरण करू नका किंवा अनुकरणही करू नका, तुम्हाला जे मिळालंय त्याचा पहिला अभ्यास करा. त्यांचं नेहमीच असं म्हणणं होतं की वर्तमान आणि भविष्याचा आपण आता विचार केला पाहिजे. तर त्यांनी कलाक्षेत्रामध्ये पण हा मुद्दा खूप ठासून मांडला असं मला वाटतंय. मी अगदी तुला पुढचा प्रश्न हाच विचारणार होते खरं तर की त्यांनी जे काम करून ठेवलेले कलाक्षेत्रामध्ये त्याचा आजच्या काळामध्ये ते कसं सुसंगत आहे. तर मला वाटतं याचं बऱ्यापैकी उत्तर तू ह्याच्यामधनं दिलेलं आहेस. पण अजून तुला काही सांगायचं आहे ह्याच्यामध्ये? सांगायचं म्हणजे त्यांनी भारतीय कलेकडे परत वळा हे तर तेव्हाही त्यांनी सांगितलं होतं. हो. मी 2002 साली ग्रॅज्युएट झाले जेजे स्कूल ऑफ आर्ट. पण अजूनही आर्ट स्कूलमध्ये भारतीय कला हा पाया किती आहे आपल्याकडे हा अजून चिंतेचाच विषय. म्हणजे अजूनही आमच्याकडे युरोपियन चित्रकारांना फॉलो करणारे खूप जण आहेत. पण तेच सगळं जे आहे ते आपल्याकडे पूर्वी झालेलं आहे. ते चित्रात झालंय, ते शिल्पात झालंय, ते स्थापत्यामध्ये झालंय. आणि एकापेक्षा एक सुंदर असे नमुने आज आपल्याकडे आहेत. त्यामुळे आत्ताच्याही कला शिक्षणामध्ये इतिहास शिकवायचा का, कसा शिकवायचा, आजही तो दुर्लक्षितच विषय आर्ट स्कूलमध्ये की कला इतिहासाकडे इतकं गांभीर्याने कोणी बघतच नाही. पण ते बघितलं पाहिजे. म्हणजे आपला पाया जेव्हा पक्का असतो तेव्हा आपण किती भरायला पाहिजे. बरोबर. सो प्रेरणा ही असतेच कुठेतरी. मला असं वाटतं की परत थोडं फिरून इकडे यायची जरुरी आहे. थोडंसं परत तुला मागे नेते मी, कारण मला स्वतःला त्याच्याबद्दल खूप जाणून घ्यायला आवडेल. पुस्तकात तू खूप छान पद्धतीने दिलेलंही आहेस. बेंगॉल स्कूल ऑफ आर्टची स्थापना ह्याच्याविषयी तू सांगशील का थोडं? सांगेन ना. मी म्हटलं तसं त्यावेळेला कलकत्त्यामध्ये सगळं सर्कल तर जमा झालेलंच होतं आणि त्यांना असं वाटत होतं की भारतीय कलेमध्ये काहीतरी रिवायवल पुनर्निर्माण आपण केलं पाहिजे. आणि त्याला पार्श्वभूमी होती ती राजा रवी वर्मा आणि काही जण हे पूर्ण युरोपियन इन्फ्लुएन्सनी काय म्हणतात त्याला ऑइल पेंटिंग कडे वळले होते किंवा काही टेक्निक ते शिकले होते. वास्तविक त्या काळात रवी वर्मांवर टीका पण झाली. म्हणजे नो डाऊट रवी वर्मांनी एक वेगळं युग आपल्या भारतीय चित्रकलेमध्ये आणलं. पण रवी वर्मा हे अतिशय प्रतिभाशाली माणूस होते आणि त्यांनी जी चित्र काढली अजून आपल्याला दिसतात. तर मग काही जणांच्या मते ज्यांनी त्याला विरोध केला ती एखाद्या नाट्यप्रसंगासारखी दिसतात. म्हणजे त्याच्या पलीकडे रवी वर्मा गेले नाही. जी आपली भारतीय कलेची स्ट्रेंथ होती, सिम्बॉलिझम असेल किंवा स्वतःच काहीतरी त्याच्यामध्ये दिसणं असेल, तर इथपर्यंत ते जाऊ शकले नाहीत, आत्म्यापर्यंत. असं म्हणून काही जणांनी त्याला विरोध केला. पण ठीक आहे, म्हणजे त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आजही आपल्याला माहिती. पौराणिक विषय हे त्यांच्याकडून पहिल्यांदा इकडे आले. पण ही सगळी पार्श्वभूमी त्याला होती. आणि मग निवेदिता असं म्हणल्या की ठीक आहे, काही हरकत नाही, आपण आपलं तंत्र शोधून काढू, आपले विषय त्याच्यामध्ये मांडू आणि पूर्णतः भारतीय असेल अशी काहीतरी शैली आपण ज्याला आधुनिक चित्रकलेचा तो प्रभाव ठरेल असं इथे काहीतरी निर्माण झालं पाहिजे. आणि अबनींद्रनाथांना हे सगळं त्यावेळेला खूप काय म्हणता येईल ते खूप प्रभावित झाले या सगळ्यांनी. कारण हॅवेल त्यांचे गुरु होते आणि निवेदिता पण तिथे होत्या, कुमारस्वामी पण होते. आणि या सगळ्यामध्ये अबनींद्रनाथांनी त्यांची शैलीच बदलली किंवा त्यांची चित्रकलेकडे बघायची दृष्टीच बदलून गेली. तर मुघल मिनिएचर्स असतील किंवा आपली जी परंपरागत काही चित्र किंवा शिल्पांची शैली आहे त्याच्याकडे ते परत वळले आणि त्यांनी वेगळ्या तंत्रांनी काम करायला सुरुवात केली. मला वाटतं तू भारत मातेचं त्यांनी काढलेलं पहिलं चित्र दिलंयस पुस्तकामध्ये. येस. तर मग अबनींद्रनाथ एकूण ह्या सगळ्या कलाप्रवाहाचे आधारी म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलं गेलं आणि तो कलाप्रवाह कलकत्त्यामध्ये नवीन सुरू झाला. आणि त्यावेळेला कलकत्ता स्कूल ऑफ आर्टमध्ये जे अन्य त्यांचे सहाध्यायी होते ते सगळे त्यांना येऊन मिळाले असं आपल्याला पूर्वी दिसतं. अच्छा. नंदलाल बोस त्याच्यामध्ये, बरोबर, किंवा असित कुमार
कुमार हलदर हम्म, हम्म. हे सगळेजण नंतर त्या बेंगॉल स्कूलचा जो प्रवाह होता त्याच्यामध्ये जॉईन झाले आणि त्या सगळ्यांनी वेगळ्या प्रकारे कामाला सुरुवात केली. थोडासा तुझ्या वैयक्तिक प्रवासाबद्दलचा मला प्रश्न विचारायचा आहे पुढचा. कारण म्हणजे हे पुस्तक तू लिहिलंस तोपर्यंत चित्रकार म्हणून तू काम करायला लागलेली होतीस आणि एक स्वतःची शैली तुझी तोपर्यंत विकसित झालेली असेल किंवा स्वतःचा त्या दृष्टीने विचारही सुरू झालेला असतो. इतक्या सगळ्या लोकांचं हे वाचल्यानंतर, भगिनी निवेदितांचं काम ते पाहिल्यानंतर आणि सातत्याने ह्या लोकांचा अभ्यास केल्यानंतर तुला स्वतःला असं जाणवलं तुझ्या विचारात म्हणा किंवा दृष्टिकोनात काही फरक पडतो? पण चित्रकार म्हणून फरक पडेल असं मला वाटत नाही, पण इतर काही यांनी फरक पडला असं वाटलं तुला, म्हणजे जाणवलं? नक्कीच झाला. कारण एकूणच इतिहास या विषयाकडे बघायची माझी दृष्टी बदलली. अच्छा. त्याच्यानंतर कला शिक्षण कसं असावं याच्याकडे मी खूप वेगळ्या पद्धतीने बघू लागले. कारण मी जे स्कूलला होते तेव्हा तुला आश्चर्य वाटेल, मी फाईन आर्ट्स मधल्या टेक्सटाईल डिझायनिंग मध्ये मी माझी डिग्री घेतली. 4 वर्ष मी तिथे होते, 5 वर्ष मी तिथे होते. पण पेंटिंग आणि स्कल्पचर या 2 कला शाखांना ऍस्थेटिक्स म्हणजे सौंदर्यशास्त्र हा विषय शिकवला जातो, पण तो आम्हाला शिकवलाच गेला. बरं. मला असं वाटतं कला महाविद्यालयात येणाऱ्या कुठल्याही स्ट्रीमचा का तो विद्यार्थी असेल ना, अगदी तो इंटिरियरचा का असेल, बरोबर, त्यांना सौंदर्यशास्त्र हे शिकवलंच गेलं पाहिजे. बरं. आणि ते कुठल्याही ब्रँचच्या परे आहे. म्हणजे टेक्सटाईल वाले काय काम करतात, मेटल वर्क वाले काय काम करतात, इट डझंट मॅटर. बरोबर. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही कलेचं सौंदर्यशास्त्र हे मुलांना शिकवलंच पाहिजे. त्यामुळे कला शिक्षणाकडे बघायची माझी वेगळीच दृष्टी त्यामुळे तयार झाली. आणि एकूणच कला शिक्षण घेण्यामध्ये इतिहास हवाच. आणि म्हणजे एखादा प्रवाह जेव्हा निर्माण होतो तेव्हा तो कुठल्या परिस्थितीत निर्माण होतो, म्हणजे असं काय ट्रिगर त्याच्या मागे असतं. म्हणजे एखादी सामाजिक कविता जन्म घेते तेव्हा त्याचे इम्पल्सेस कुठे कुठे असतात याचा आपण आज अभ्यास करतो. पण एखादा कला प्रवाह जन्माला येतो तेव्हा काय काय अशी कारणं घडलेली असतात. मला असं वाटतं की कलाकारांनी माहिती असायला हवी त्याला आणि त्याच्यापर्यंत ते पोहोचायला हवं, त्याच्यावर चर्चा व्हायला. आणि मग सध्याचा काळ काय आहे, सध्याचे प्रश्न काय आहेत. शेवटी काय आर्टिस्ट कोणी असं जगापलीकडे जाऊन काहीतरी मांडत नसतं. म्हणजे समजा त्याचं जग वेगळं असलं, माझं वेगळं असलं तरी या जगातलंच तो काहीतरी मांडू बघत असतो. खरंय. सो अधिक डोळसपणे कलाकारांना जगाकडे पाहायला शिकवलं पाहिजे. मला असं वाटतं काही वेगळी सेशन्स त्याच्यासाठी घेतली पाहिजे. म्हणजे आमच्याकडे अजूनही इंटरडिसिप्लिनरी कला शिक्षण हे नाही. ठीक आहे, नसू दे, तो अभ्यासक्रमाचा भाग नसू दे. पण कॉलेजमध्ये संगीताचे कार्यक्रम झाले पाहिजे, कॉलेजमध्ये अभिनेत्यांच्या मुलाखती झाल्या पाहिजे, बरोबर, असं काहीतरी झालं पाहिजे. किंवा त्यांनी लिटरेचर वाचलं पाहिजे चांगलं. खरंच आहे. तर त्यांचा सर्वांगीण असं विकास कलाकार म्हणून होणार आहे असं मला वाटतं. बरोबर. कला शिक्षणाकडे मी खूप अधिक डोळसपणे बघायला लागले. आणि आर्ट ऍप्रिसिएशन असा मी माझ्या कामाचा पुढच्या काळातला विषय बनवला, अभ्यासाचा की निवेदितांनी लेखन केलं, त्या समीक्षा करायला लागल्या. पण मग आता माझी पण कलाकार म्हणून जबाबदारी किती लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि चित्र कसं बघावं एवढं सांगितलं पाहिजे. शिकवायचा भाग नाहीये तो, पण निदान आपण सांगितलं पाहिजे की ह्या चित्रात काय बघा काय नाही. बरोबर. शेवटी ती त्यांची दृष्टी आहे की ते बघतो. पण आपल्याकडे आज असा संवाद घडूनच येतो नाही आणि त्यामुळेच मग मला चित्र कसं बघायचं कळतच नाही. असं एक पूर्ण इग्नोरन्स असा येतो की आता नाहीच कळत आहे मला त्यात लांबच. बरोबर. तर मला असं वाटतं की नॅशनलिझम म्हणताना आज ह्या सगळ्याची गरज आहे आपला समाज म्हणून. आणि म्हणजे अस्मिता तेव्हाच शोधायची होती आणि आता नाही असं काही नाही. प्रत्येक काळाच्या चॅलेंजेस वेगवेगळी असतात. बरोबर. आणि कला तर त्यातनंच व्यक्त होत असते. त्यामुळे ते डोळसपणे बघायला हवं असं मला. आजच्या काळातली लेखिका, आजच्या काळामध्ये काम करणारी चित्रकार आणि आत्ताच तू म्हटलंस तसं की कलाकार कुठलाही हास्यजंती मनोऱ्यात बसून कामं करत नाही. शेवटी तो माणसांमधलाच असतो आणि रोजच्या जीवनामध्ये अनेक तरंग त्याच्या कलेमध्ये उमटत असतात. कधी चांगले असतील म्हणजे चांगले म्हणण्यापेक्षा कधी सकारात्मक असतात, कधी नकारात्मक असतात, कधी उदास असतात, कधी खूप उत्साहाचे असतात. पण आजच्या काळामधली कलाकार आणि लेखिका म्हणून तू भगिनी निवेदितांच्या विचारांकडे आज कसं बघतेस मागे बघताना? कारण कुतूहलापोटी तुझा प्रवास सुरू झाला होता, त्यातनं हे पुस्तक साकारलं आणि
पुढे आलीस तू. आणि आता जसं म्हटलंस की एक ॲप्रिसिएशन ऑफ आर्ट हे तुझं आता पुढच्या कामाचा विषय ठरला या दृष्टीने. म्हणजे मला वाटतं की इंडॉलॉजीचा अभ्यास हा सुद्धा त्याचाच एक भाग असेल कदाचित. पण लेखिका आणि कलाकार म्हणून कसं बघतेस तू त्यांच्या विचारांकडे? मी मगाशी म्हटलं तसं की मला खूप विचारांची किंवा अभ्यासाची दालनं त्यांनी खुली करून दिली. आणि जरी ते 1400 वर्षापूर्वी लिहिलेलं असलं तरी आजही ते लागू पडतं. तुम्हाला काय वाटतं? कारण मी म्हटलं तसं ब्युटिफिकेशन ऑफ सिटीत आजही कोणी विचार करतो, म्हणजे कोणीच केलेला नसतो हा विचार. आजही एक्झिबिशन पर्यंत सामान्य बघणारा जो दर्शक आहे तो पोहोचत नाही. किंवा शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये इतिहासाविषयी आपण कायम सायडिंगलाच टाकलेलं किंवा त्याचं महत्वच कोणाला काही वाटत. तर ह्या सगळ्याकडे आपल्याला बघायची आज गरज आहे. त्यामुळे म्हणजे तेव्हा स्वदेशी आंदोलन होतं आणि तेव्हा रिवायवलची गरज होती, म्हणून आर्ट आणि नॅशनलिझमचा संगम झाला आणि तेव्हा घडलं. असं नाहीये ते मी म्हटलं तसं. प्रत्येक काळाची आव्हानं जशी वेगळी असतात तसं ते आज नॅशनलिझम काय आहे कलेमध्ये. बरोबर. कारण आज आपण जी इथे कला निर्माण करणार आहोत ती आपल्या भारताचं प्रतिनिधित्व बाहेर करणार. नक्कीच. बरोबर आहे. नक्कीच. त्यामुळे निवेदिता एके ठिकाणी म्हणायचं काय म्हणतात त्याला की सामान्य माणसं जी स्वप्न बघतात तीच कुठेतरी चित्रकाराच्या यशात उमटत असतात. बरोबर. चित्रकार म्हणून वेगळा असतो पण तो सामान्यांचं प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे आपली कला ही आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करत असते. त्यामुळे आर्ट आणि नॅशनलिझमचे संदर्भ आजही तसेच आहेत. कदाचित ते बदलले असतील पण मला असं वाटतं मग आमच्यासारख्या चित्रकारांनी किंवा आमच्यासारख्या कलाकारांनी आता ते संदर्भ नवीन जोडायला हवं. नक्कीच. आणि मला वाटतं कदाचित ह्या पुस्तकाच्या निमित्ताने तुझा जो अभ्यास झाला त्याच्यामधनं या सगळ्या गोष्टींना थोडी अजून धार आली असणार आहे नक्कीच. आणि एक दिशा मिळणं म्हणतो आपण ना की तशा पद्धतीने ती दिशा मिळाली असेल. म्हणजे इंडॉलॉजीचा अभ्यास मी याच्यासाठी सुरू केला. हा, मला मगाशी वाटलं की ती प्रतीक आणि आपली सगळी हे समजून घेण्यासाठी किंवा एक प्राचीन कलांकडे एक नव्याने बघण्यासाठी अशा पद्धतीने तटस्थपणे कसं बघता यावं. मला आश्चर्य वाटलं की मी आता इतकी वर्ष भारतात राहते, आर्ट स्कूलला शिकले आणि आपण कायमच इथे ऐकत असतो, बोलत असतो आपल्या आजूबाजूला जे आपलं हेरिटेज आहे ते सगळं. निवेदिता इतक्या कमी काळामध्ये त्यांनी हे सगळं कसं काय आत्मसात केलं असावं, म्हणजे कमाल वाटते मला. म्हणजे त्यांना खूपच माहिती असायची की बनारसला एक माणूस तांब्याची भांडी बनवतो किंवा ते त्या प्रकारची कला आहे. तर त्यांचं पुढे जाऊन असं होतं की त्या म्हणाल्या की मी इथनं ती विकायला फॉरेनला पाठवली. म्हणजे इतकी त्यांना माहिती होती त्याच्याबद्दल. म्हणजे आज आता मला असा प्रश्न पडला की मला जर ह्या पुस्तकात अजून अभ्यास पुढे करायचा असेल तर मला इंडॉलॉजी करायलाच हवं, म्हणजे मला अभ्यास करायलाच हवं, तर मला ते माहिती होईल. म्हणजे जी बाई केवळ 13 वर्षच भारतामध्ये राहते तिला हे सगळं इतकं माहिती असतं आणि ती अधिकाऱ्याने त्याच्याबद्दल बोलते. म्हणजे आणि अनेक संदर्भ घेऊन, म्हणजे त्याला फक्त कलेचा असं नाही. मला वाटतं चर्चेचा समारोप करताना मला हेच वाटतं आदिती की कलाकार म्हणून तू ह्या विषयाचा अभ्यास केलास त्यामुळे तू अत्यंत संवेदनशीलपणे तो अभ्यास केलास. मी तुझ्याशी बोलतानाही आत्ताही जाणवत होतं. हे पुस्तक चित्रकलेच्या अभ्यासकांना विद्यार्थ्यांना उपयुक्त आहेच, पण मला तेच वाटलं की आमच्यासारख्या सामान्य वाचकांना पण हे खूप महत्वाचं आहे. कारण ह्याच्यामधनं इतिहास कळतो, ह्याच्यामधनं भूगोल कळतो, ह्याच्यामधनं राज्यशास्त्र कळतंय. राजकारण म्हणत नाही मी राज्यशास्त्र म्हणते. राज्यशास्त्र कळतं, ह्याच्यामधनं समाजशास्त्र कळतंय. नंतर समाजातल्या वेगवेगळ्या स्तरांमध्ये कुठली काय काय प्रतिबिंब असतात आणि ती कलेमध्ये कशी येतात हे सगळं ह्याच्यामध्ये लक्षात येते. आणि मी सुरुवातीला म्हटलं तसं की हा जो एक महत्वाचा कालखंड आहे की ज्याच्यामध्ये खूप गोष्टी घडल्या आणि त्यापुढे त्यांनी त्या गोष्टींमुळे एकूणच त्या क्षेत्राला एक दिशा मिळत गेली. त्याच्यामध्ये पुढे नंतर जी संशोधनं झाली, त्याच्यात काम झालं, त्याचा बेस, त्याचा पाया ह्या कालखंडात होता. आणि या कालखंडातल्या कला विभागाचा तू अभ्यास सुरू केलेला आहेस. तू म्हटलंस तसं पुस्तक हा पहिला टप्पा आहे ह्याच्यामधला. आणि अजून लेखनाची तुझ्याकडनं खूप अपेक्षा आहे, कारण ज्यांनी हे पुस्तक वाचले त्यांच्या लक्षामध्ये येईल की अजून तुला खूप सांगायचंय, काय खूप सांगायचंय. तर त्यामुळे चर्चेचा समारोप करताना तुला मी त्या शुभेच्छा देते की भरपूर लेखन होऊ दे, त्यानिमित्ताने खूप प्रवास होऊ दे, कारण मला माहिती आहे प्रवास प्रेम आहे तुझं आणि माणसांना भेटणं ही सुद्धा आवडीची गोष्ट. अच्छा, भेट ठरलेली आहे. मला वाटतं की त्यामुळे
राईट. पुढे आणखीन खूप चांगलं लेखन होते तुझ्या हातून आणि अशीच मुलाखती घेण्याची संधी आम्हाला मिळत राहते. या मालिकेच्या निमित्ताने कला आणि राष्ट्रविचार या पुस्तकावर आज आम्ही गप्पा मारल्या. जरूर हे पुस्तक वाचा, कारण आम्ही दोघींनी म्हटल्याप्रमाणे हे फक्त अभ्यासक किंवा विद्यार्थ्यांसाठीचं पुस्तक नाही आहे, तर एकूणच राष्ट्रविचार हा विषय ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी ही पुस्तक आहे, कला क्षेत्रातल्या लोकांच्यासाठी पण आहे. आणि कला आणि समाज किती एकमेकांमध्ये मिसळून गेलेला आहे हे त्या काळापासून आपल्याला आपले कलाकार सांगतात, त्या संदर्भातलं पण पुस्तक आहे. जरूर वाच. अतिथी, धन्यवाद, तू आज इथे आलीस आणि छान आमच्याशी गप्पा मारलीस. धन्यवाद. मी पण मराठी विकासाचे त्या निमित्ताने पुन्हा हा विषय समोर आला आणि काही आमचं छान गप्पा इथे झाल्या. तर निवेदितांचं माझं पुस्तक असं म्हणजे निवेदितांचं लेखनच सगळ्यांनी वाचावं, म्हणजे ती व्यक्ती नक्की काय होती आणि आज आपण त्यांना विसरलो तर आपण नक्की काहीतरी गमावतोय. तर मला असं वाटतं त्यांचं लेखन मुळात वाचावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. थँक्यू. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.